सुट्टी घ्यायची मला सुट्टी आता काय करायचं जाऊन दे असू दे मरू दे दोन सुट्ट्या झाल्या तुझ्या तब्येत नाही का बराबर तब्येत नाही कशी नाचायली बापाला दाखवायचे म्हणून घरी रेकॉर्ड करतोय नाचताना पिल्लो इकडे बघ कटाळाला लगेच बसते जमते एक आंघोळ करायली काय बाथरूम मधूनच बोलायली लगेच कंटाळा येतोय ए चल ना ए पिल्लो चल नाव नाव करायची माय